तुम्ही एकमेकांचे विरोधक आहात म्हणून आम्ही ते वाचायचं, किंवा तुम्ही एकमेकांना शुभेच्छा देताय किंवा तुमचं ते राजकारण करताय म्हणून वाचायचं? त्यासाठी असा प्रश्न मला पडला की या ठिकाणी एका बेरोजगाराचं मनोगत त्या ठिकाणी त्या दोन्ही आमदारापर्यंत पोहोचलं पाहिजे. इथल्या तरुणांना तुमच्या राजकारणाचं पडलेलं नाही आहे, तुमच्या एकमेकांचा आरोपचं पडलेलं नाही. इथल्या तरुणांना मोठ्या प्रमाणावर बेरोजगारीला सामोरे जावं लागत आहे, त्या संदर्भात त्यांनी भूमिका मांडलेली आहे. सोलापुरात ज्याप्रमाणे महानगरपालिकेचं ढिसाळ कारभार त्या ठिकाणी चालू आहे, टॅक्स तर वेळेवर भरावा लागतो, मात्र 7 ते 8 दिवस त्या ठिकाणी पाणी येत नाही. तर स्थानिकचे जे प्रश्न आहेत, स्थानिकच्या ज्या समस्या आहेत, या कुठं तर मार्गी लागणं आज काळाची गरज आहे. कारण आज 5 दिवसाआड पाणी पुरवठा होतोय, प्रत्येक स्थानिक नागरिकाला याची झळ बसत आहे. दोन्ही सोलापूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जे लोकसभा मतदारसंघामध्ये उभे राहणारे उमेदवार आहेत, एक आमदार प्रणितीताई शिंदे आणि दुसरे आमदार रामभाऊ सातपुते. आमदार प्रणितीताई शिंदे यांनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर, राम सातपुते यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी एक पत्रामधून रामभाऊंना शुभेच्छा दिल्या आणि त्याला प्रत्युत्तर देत सौम्य आगपाकड करत रामभाऊंनी त्यांना दुसऱ्या त्याच प्रश्नांचं उत्तर म्हणून टोले लगावले. तिथं मोठ्या प्रमाणावर अभियांत्रिकी कॉलेज आहेत, इतर कॉलेज आहेत, उच्च शिक्षणासाठी त्या ठिकाणी सोय आहे, मात्र इथल्या तरुणांना हाताला रोजगार नाही. मोठ्या प्रमाणावर इथले तरुण त्या ठिकाणी स्थलांतर होत आहेत. पुणे असेल, मुंबई असेल, हैदराबाद असेल, मोठ्या सिटीमध्ये जात आहे. तर हे का होत आहे? सोलापूरमध्ये जो ढिसाळ नियोजन त्या ठिकाणी झालेलं आहे, सोलापूरच्या मागच्या 5 वर्षात वेगवेगळे 4 पालकमंत्री त्या ठिकाणी बदलावे लागलेले आहेत. मागील 10 वर्ष असेल किंवा त्याच्या आधीचा काळ असेल, पाहिजे तितक्या प्रमाणावर सोलापूरचा विकास न झाल्यामुळे आजच्या तरुणांना ही परिस्थितीला सामोरे जावं लागत आहे. याची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी मांडलेली आणि ती भूमिका त्या ठिकाणी समर्थनीय आहे. मला इतकंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे की जे उमेदवार आहेत ते फक्त सोलापूरचे नाहीत, महाराष्ट्रातले ज्या ठिकाणी 48 मतदारसंघामधले उमेदवार असतील त्यांनी आपली भूमिका मांडत असताना तरुणांना विश्वासात घेतला पाहिजे, महिलांना विश्वासात घेतलं पाहिजे, शेतकऱ्यांना विश्वासात घेतला पाहिजे. त्यांची जी भूमिका आहे, येणाऱ्या काळात त्यांनी काय काम करणार आहेत ही भूमिका त्यांनी आपल्या माध्यमातून मांडली पाहिजे. आणि विकास समोर ठेवून मतदारांनी सुद्धा, सुजाण नागरिकांनी त्या ठिकाणी कुठल्या पक्षाचं न बघता, कुठल्याही जातीचा धर्माचं न बघता तो उमेदवार सक्षम आहे का, तो आपले स्थानिक प्रश्न मांडू शकतो का, तो लोकसभेत गेल्यावर त्या ठिकाणी आपली भूमिका सक्षमपणे आपले प्रश्न मांडू शकतो का, याचा विचार करून इथले प्रश्न सोडवणारा चांगला उमेदवार त्या ठिकाणी निवडून द्यावा. इतकीच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना एक विनंती करतो की जे काही पत्र या ठिकाणी त्या एक बेरोजगार तरुण म्हणून या ठिकाणी मांडलं, त्या ठिकाणी मी प्रामुख्याने शिक्षणाचा मुद्दा मांडलेला आहे. त्यामध्ये मला शिक्षण भेटतं परंतु रोजगार भेटत नाही. पाणी भेटतं, वेळेवर टॅक्स पावती भेटते परंतु पाणी वेळेवर भेटत नाही. आणि तदनंतर याच्यामध्ये जे काही राजकारण या लोकांनी सौम्य आगपाकडीमध्ये केलेलं आहे, कुठेतरी जातीच्या नावाने आम्हाला एकत्र यावं लागतं किंवा कुठेतरी विखुरलं जावं लागतं, जातीचं ध्रुवीकरण होतं. मग याच्यामध्ये फक्त काँग्रेस आणि BJPचे आमदार जे आहेत दोन्ही आता जे उभारणार आहेत, याच्यामध्ये या दोघांचा फक्त स्वार्थ आहे का? तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न तुम्ही मांडणार आहेत का नाही? शेतकऱ्यांच्या कर्जाचा प्रश्न तुम्ही मांडणार आहेत का नाही? इथल्या व्यवस्थापनाचा प्रश्न असेल, इथल्या युवकांच्या स्थलांतराचा प्रश्न असेल, या सगळ्या गोष्टीचा विचार थोडा ह्याच्यामध्ये मनामध्ये चुकचुक करून गेला आणि त्यामुळं नाईलाजानं या दोघांनाही, मला माहीत नाही या दोघांनी पत्र वाचले असतील की नाहीत, परंतु या दोघांनाही आवर्जून टॅग करून ट्विटरच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, इंस्टाच्या माध्यमातून त्यांना टॅग करून हे पत्र पाठवलं गेलं. कारण एखाद्या संघटनेचं नाव लावून गेलं असतं तर ते पत्र त्याला किंमत राहिली नसती. परंतु एक बेरोजगार म्हणून, मी स्वतः एक बेरोजगार म्हणून बेरोजगार तरुणांचं मनोगत त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. कदाचित त्यांनी वाचलं असावं किंवा नसावं, परंतु त्यांना हा प्रश्न सतत भेडसावत राहिला पाहिजे. यासाठी एक बेरोजगार तरुण म्हणून काल एक पत्र व्हायरल झालं. यानंतर पुढची भूमिका जर बेरोजगार तरुणांनी घेतली इथल्या सोलापूरच्या, तर त्या दोन्हीही आमदारांना प्रचंड या ठिकाणी मोठा त्रास सहन करावा लागेल आणि त्यांना नवीन संकटाला सामोरं जावं लागेल. सोलापूरकरांना विकास कामांपासून का वंचित व्हावं लागतं आहे? राजकारण केवळ एक सत्ताधाऱ्यांचा निव्वळ व्यवसाय बनलाय का? हा प्रामुख्य प्रश्न आपल्याला पडतो. आज सोलापूरमध्ये आपण बघायला गेलो तर रोजगाराचा प्रश्न जो आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. सोलापुरात व्यवसाय नसल्याकारणानं अथवा व्यवसायाला चालना न दिल्या कारणानं या ठिकाणी अनेक बेरोजगारचे तरुण आहेत. ते सोलापूर, पुणे, मुंबई, बारामती, नागपूर, लातूर अशा ठिकाणी आज ते आपल्या आईवडिलांपासून वंचित राहून त्या ठिकाणी काम करत आहेत. ही खरंच सोलापूरकरांसाठी खूप मोठी शोकांतिका आहे. ही कुठेतरी समस्या मार्गी लागणं आवश्यक आहे. सोलापुरात IT हब नाही आहेत. IT हब येणं काळाची गरज आहे. सोलापूर एक चादरसाठी सुप्रसिद्ध असं शहर आहे. तर या चादरच्या व्यवसायाला
आज सोलापूर पुरतं मर्यादित न राहता महाराष्ट्रात कशा प्रकारे चालना मिळेल याकडे सत्ताधारी असो अथवा विरोधक असो हे परस्परांवर आरोप न करण्यापेक्षा याकडे त्यांनी कल द्यावा या ठिकाणी मला वाटतं। आणि आपल्या माध्यमातून मी सोलापूरच्या दोन्ही उमेदवारांना युथ आयकॉन्सला या ठिकाणी एक नम्रतेची विनंती करतो, आपण एकमेकांवर आरोप करू नका, मात्र विकासाच्या बाजूने आपण कल द्यावा। इथला जो बेरोजगारीचा प्रश्न आहे तो मार्गी कसे लागेल याकडे दोघांनी कटाक्षाने लक्ष द्यावं अशी मी दोघांनाही विनंती करतो। सोलापूरच्या मागच्या 5 वर्षात वेगवेगळे 4 पालकमंत्री त्या ठिकाणी बदलावे लागलेले आहेत। मागील 10 वर्ष असेल किंवा त्याच्या आधीचा काळ असेल, पाहिजे तितक्या प्रमाणावर सोलापूरचा विकास न झाल्यामुळे आजच्या तरुणांना ही परिस्थितीला सामोरे जावं लागत आहे। याची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी मांडलेली आणि ती भूमिका त्या ठिकाणी समर्थनीय आहे। मला इतकंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे की जे उमेदवार आहेत ते फक्त सोलापूरचे नाहीत, महाराष्ट्रातले ज्या ठिकाणी 48 मतदारसंघामधले उमेदवार असतील त्यांनी आपली भूमिका मांडत असताना तरुणांना विश्वासात घेतला पाहिजे, महिलांना विश्वासात घेतलं पाहिजे, शेतकऱ्यांना विश्वासात घेतला पाहिजे। त्यांची जी भूमिका आहे येणाऱ्या काळात त्यांनी काय काम करणार आहेत ही भूमिका त्यांनी आपल्या माध्यमातून मांडली पाहिजे। आणि विकास समोर ठेवून मतदारांनी सुद्धा सुजाण नागरिकांनी त्या ठिकाणी कुठल्या पक्षाचं न बघता, कुठल्याही जातीचा धर्माचा न बघता तो उमेदवार सक्षम आहे का, तो आपले स्थानिक प्रश्न मांडू शकतो का, तो लोकसभेत गेल्यावर त्या ठिकाणी आपली भूमिका सक्षमपणे आपले प्रश्न मांडू शकतो का, याचा विचार करून इथले प्रश्न सोडवणारा चांगला उमेदवार त्या ठिकाणी निवडून द्यावा, इतकीच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना एक विनंती करतो।